हाय फ्रेंड्स, आज आम्ही करत आहोत घरच्या घरी बाजारासारखे कोबी मंचुरियन. ते इथं बघू शकता तुम्ही. कोबी आम्ही बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेला आहे. कॉर्नफ्लॉवर थोडासा जास्त ठेवायचा, त्याने मंचुरियन क्रिस्पी होतात. आणि त्यानंतर आम्ही रेड चिली पावडर टाकलेले आहे, ब्लॅक पेपर पावडर, जिंजर गार्लिक पेस्ट आणि चिली सॉस, सोया सॉस, त्यानंतर अजिनोमोटो टाकायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ बघू शकता. आणि ते जे मिश्रण आहे ना, ते व्यवस्थित आपण हातानेच एकत्र करून घेऊयात. बघू शकता, थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. थोडं पाणी टाकून हाताने आपण त्याला मिक्स करून घेऊ व्यवस्थित. त्यानंतर बघू शकता आपलं पीठ तयार आहे. त्यानंतर कढई घेतली, कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. तेल तापलं की लगेच त्यात छोटे छोटेसे गोल करून मंचुरियन सोडायचे. बघू शकता आपले छान असे मंचुरियन तळत आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, छान असे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. आपले मंचुरियन तळून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान असे क्रिस्पी मंचुरियन तयार आहेत. थँक्यू.